Hello students, we are solving numericals from exercise. आणि लक्षात घ्या तुम्ही हा जो न्यूमेरिकल पार्ट आहे हा थेरी एक्झाम त्याचप्रमाणे कम्पिटिटिव्ह एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. कुठलेही न्यूमेरिकल सॉल्व करायसाठी तुम्हाला काय काय यायला पाहिजे. नंबर 1, यू मस्ट राईट द डाटा इन सिम्बॉलिक फॉर्म. जो काही तुम्हाला प्रॉब्लेममध्ये न्यूमेरिकमध्ये डाटा दिला असेल तो तुम्ही आधी गिवनच्या स्वरूपात सिम्बॉलच्या फॉर्ममध्ये लिहिला पाहिजे. नेक्स्ट स्टेप इज द कन्व्हर्जन ऑफ डाटा इनटू प्रॉपर युनिट्स. म्हणजे जर तुम्हाला मेजॉरिटी क्वांटिटी जर सी जी सिस्टीममध्ये दिली असेल, एखादी क्वांटिटी तुम्हाला एस आय सिस्टीममध्ये दिली असेल तर तुम्ही ती एस आय सिस्टीममधली क्वांटिटी सी जी सिस्टीममध्ये कन्वर्ट करायची किंवा उलट. इफ द मेजॉरिटी ऑफ क्वांटिटी आर गिवन इन एस आय सिस्टीम अँड इफ वन ऑर मोर क्वांटिटीज आर गिवन इन सी जी एस सिस्टीम तर तुम्हाला हे सी जी सिस्टीमचं कन्व्हर्जन एस आय सिस्टीममध्ये करता आलं पाहिजे. तुम्हाला आपल्याला हे करायचं आहे, कन्व्हर्जन करायचं आहे हे लक्षात येणं फार महत्त्वाचं आहे. दिस इज द सेकंड स्टेप. थर्ड स्टेप इज द ॲप्रोप्रिएट किंवा प्रॉपर फॉर्म्युला, योग्य तो फॉर्म्युला निवडणे. नेक्स्ट स्टेप इज सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज अँड परफॉर्म द कॅल्क्युलेशन. अँड द लास्ट स्टेप इज राईट द फायनल आन्सर विथ प्रॉपर युनिट. So let us solve the sub question number 4 from question number 3. A large ball 2 meter in radius is made up of a rope of square cross section. लक्षात घ्या इथे क्रॉस सेक्शन एरिया कसा आहे, स्क्वेअर आहे, having edge length 4 millimeter. Neglecting the air gap here in the ball, what is the total length of the rope required to nearest order of magnitude. परत तुम्ही हा प्रॉब्लेम काय करा, तुम्ही स्वतः वाचा मनातल्या मनात. रीड दिस प्रॉब्लेम केअरफुली. Now what is given? Radius of ball. रेडियसचा सिम्बॉल काय लिहू आपण, आर. आर साठी आर लिहू. इक्वल टू व्हॉट इज गिवन, 2 मीटर. देन व्हॉट इज गिवन हिअर. नेक्स्ट द लेंथ ऑफ एज ऑफ स्क्वेअर. त्याचं क्रॉस सेक्शन एरिया किती सांगितलं आपल्याला, स्क्वेअर. लेंथ आहे म्हणून आपण एल सिम्बॉल यूज करू, 4 मिलीमीटर. आता बघा इथं रेडियस हा मीटरमध्ये दिला आहे, लेंथ हे दिली मिलीमीटरमध्ये. म्हणजे वी मस्ट कन्व्हर्ट दिस मिलीमीटर इंटू मीटर. मिली मीन्स 10⁻³ म्हणजे काय येणार आहे 4. या मिलीबद्दल काय लिहिलं आपण, 10⁻³ and this meter. Then therefore the square cross section area of square किती असतो, square of the side L square. Therefore area is equal to, substitute this value of L, त्याचा स्क्वेअर केला की त्याला 4 4 जा 16 आणि product of the indices 10⁻⁶ meter square. Now let capital L be the length of the rope required. ज्या आपल्याला लेंथ आपण विचारली रोपची ती आपण कॅपिटल एल कन्सिडर करू. नो ॲज पर गिवन कंडिशन, काय कंडिशन दिली आपल्याला, व्हॉल्यूम ऑफ रोप इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ द बॉल. आणि बॉलचा शेप कसा असतो, हा स्पियर, दॅट इज व्हॉल्यूम ऑफ स्पियर. व्हॉल्यूम ऑफ रोप काय येणार, क्रॉस सेक्शन एरिया इंटू लेंथ. हा तुम्हाला फॉर्म्युला माहीत पाहिजे बरं का. इंटू व्हॉल्यूम ऑफ बॉल दॅट इज व्हॉल्यूम ऑफ स्पियर किती असते, 4πr³ सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ एरिया. ही एरियाची इथे व्हॅल्यू पुट करा इथं. कॅपिटल एल ॲज इट इज 4, पायची व्हॅल्यू 3.142 इंटू आर किती इथं 2, 2चा क्यूब. रेडियस आपल्याला तिने दिलेला आहे इथं 2 मीटर, त्याचा क्यूब अपॉन दिस 3 ॲज इट इज. देअरफोर एलवर काय ना ह्या दोघांचा प्रॉडक्ट इंटू 2चा क्यूब 8 अपॉन दिस 3 आणि हे मल्टिप्लाय इकडे आणि त्या काय होणार हे डिवाइड 16 इंटू 10⁻⁶. So after simplifying this, that is 8 1 जा 8, 8 2 जा 16 like this. So after simplifying this we get this is approximately equal to 2 into 10⁶ meter. So this is the length of the rope. आपल्या इथं नुसती लेंथ विचारले नाही, काय विचारले आपल्याला ह्या ठिकाणी क्वेश्चनमध्ये, व्हॉट इज द टोटल लेंथ ऑफ द रोप रिक्वायर्ड टू द नियरेस्ट ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. आता आपण काल बघितलं ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड कसं लिहायचं असतं, जे काही आन्सर असं असतं त्याला या फॉर्ममध्ये द्यायचं असतं, a इंटू 10⁻L. आणि हा जो ए असतो तो किती पाहिजे, 0.5 पेक्षा मोठा म्हणजे आपल्याबरोबर आहे आणि 5 पेक्षा लहान म्हणजे बरोबर आहे. दिस नंबर इज ग्रेटर दॅन 0.5 अँड लेस दॅन 5, सो इट इज इन स्टँडर्ड फॉर्म. देअरफोर
मग काय येणार मग therefore total length of the rope required to the nearest order of magnitude is 10 raised to power 6. That is 10 to the power 6 तुम्हाला काय लिहिता येईल 10 raised to power 3 into 10 raised to power 3 बेस सेम सम ऑफ द इंडायसेस. परंतु 10 raised to power 3 म्हणजे काय असतं किलो म्हणजे काय येणार मग 10 raised to power 3 किलोमीटर. सो दिस इज द आन्सर. काय काय केलं आपण लक्षात घ्या. पहिल्यांदा आपण काय केलं गिवन डाटा हा जो काय असेल आपला हा सिम्बॉलच्या फॉर्ममध्ये लिहिला. नंबर 2 इथं महत्त्वाचं म्हणजे इथं काय दिस इज इन मीटर दिस इज इन मिलीमीटर. त्यामुळे आपण मिलीमीटरचं कन्व्हर्जन कशामध्ये केलं मीटरमध्ये. मिली मीन्स 10 to the power -3. नंतर आपण काय केलं पण आपण प्रॉपर फॉर्म्युला यूज केला व्हॉल्यूम ऑफ रोप इज इक्वल टू व्हॉल्यूम ऑफ बॉल दॅट इज व्हॉल्यूम ऑफ स्पियर. ह्याच्यानंतर आपण इथे कॅल्क्युलेशन केली. शेवटी काय केलं आपण वी हॅव रिटर्न द फायनल आन्सर इन प्रॉपर युनिट. मी असं ठेवलं असं तरी चाललं असतं. नाउ द नेक्स्ट क्वेश्चन इज सब क्वेश्चन नंबर 6 मेन क्वेश्चन नंबर 3. सब क्वेश्चन नंबर आपण 5 घेतला नाही का तो दिस इज सिमिलर टू अबोव क्वेश्चन तर तुम्हाला होमवर्क म्हणून दिला जाईल. व्हॉट इज द क्वेश्चन इन ए वर्कशॉप ए वर्कर मेजर्स द लेंथ ऑफ ए स्टील प्लेट विथ वर्नियर कॅलिपर्स having list count 0.01 centimeter. For such measurements of the lengths, give the values as 3.11 centimeter, 3.13 centimeter, 3.14 centimeter, 3.14 centimeter. These are the 4 measurements taken by a worker. Find mean length. Number 2, mean absolute error, and last one is the percentage error in the लेंथ. आपले 3 काढायचे ह्या ठिकाणी. परत तुम्ही एकदा काय करा हा प्रॉब्लेम रीड करा म्हणायचं मला. प्रॉब्लेम व्यवस्थित वाचा ती सवयच ठेवायची. प्रॉब्लेम दिला की व्यवस्थित वाचायचं. वाचा. वाचला. what is given list count of vernier caliper. Here list count of vernier caliper that is 0.01 centimeter. list count म्हणजे काय वर्नियर कॅलिपर आहे आपण लहानात लहान किंवा मिनिमम व्हॅल्यू किती मोजू शकतो ॲक्युरेटली 0.01 सेंटीमीटर. देन वी हॅव गिवन 4 लेन्थ्स L1 L2 L3 अँड L4. एकच क्वांटिटी तुम्हाला अनेक वेळा दिली असेल हिअर लेंथ इज गिवन मोर दॅन 1 असे सफिक्स लावायचे खाली 1 2 3 4. सो दीज आर द 4 लेन्थ्स. आता आपण काय करू वी विल कॅल्क्युलेट 1 by 1. आपलं काय काय विचार या ठिकाणी पहिल्यांदा इथं व्हॉट इज आस हिअर मीन लेंथ. फाइंड द हिअर मीन लेंथ. आता आपलं मीन लेंथचा काय फॉर्म्युला आहे mean value is obtained by taking the average. Therefore mean length LM, लेंथ आहे म्हणून L, मीन आहे म्हणून M, हे M खाली लिहायचं L into M लिहायचं आणि बेसला लिहायचं इज इक्वल टू सम ऑफ द लेन्थ्स अपॉन नंबर ऑफ मेजरमेंट्स. ह्या दीज आर द लेन्थ्स L1 L2 L3 L4 अपॉन नंबर ऑफ मेजरमेंट इज 4. ह्या सगळ्यांचा सम काय येतो 12.52 अपॉन 4. त्याला 4ने डिवाइड केलं काय होणार आहे 3.13 सेंटीमीटर. देअरफॉर द मीन लेंथ इज 3.13 सेंटीमीटर. बघा आधी काय केलं आपण डाटा लिहिला नंतर योग्य तो फॉर्म्युला लिहिला देन वी हॅव सबस्टिट्यूटेड द व्हॅल्यूज हिअर नंतर कॅल्क्युलेशन करायचं आणि राईट द फायनल आन्सर विथ प्रॉपर युनिट. नेक्स्ट काय विचार आहे आपल्याला पुन्हा मीन ॲब्सोल्यूट एरर. त्याची काय डेफिनेशन आहे इट इज द अरिथमॅटिक मीन ऑफ ऑल द ॲब्सोल्यूट एरर. सगळ्या ॲब्सोल्यूट एररचं काय घ्यायचा मीन घ्यायचा किंवा ॲव्हरेज व्हॅल्यू काढायची. द ॲब्सोल्यूट एरर इज डिनोटेड बाय सिम्बॉल डेल्टा. काय ना मग फॉर्म्युला मग डेल्टा L1 प्लस डेल्टा L2 प्लस डेल्टा L3 प्लस डेल्टा L4 अपॉन नंबर ऑफ रिडिंग दॅट इज 4. परत मीन ॲब्सोल्यूट आपण हा ॲब्सोल्यूट एरर कसा काढतो आपण ॲब्सोल्यूट एरर इज टेकन बाय टेकिंग द डिफरन्स बिटवीन मीन व्हॅल्यू अँड ईच मेजर्ड व्हॅल्यू. म्हणजे ॲब्सोल्यूट एरर इन द फर्स्ट मेजरमेंट किती येणार मग मीन व्हॅल्यू LM मायनस फर्स्ट मेजरमेंट. सिमिलरली ॲब्सोल्यूट एरर इन द सेकंड मेजरमेंट किती येणार मीन व्हॅल्यू मायनस सेकंड मेजरमेंट लाईकवाईज अपॉन दिस 4. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ दिस मीन व्हॅल्यू अँड ईच मेजर व्हॅल्यू दॅट L1 L2 L3 अँड L4 अपॉन 4. ह्या दोघांचा डिफरन्स किती येणार मग इथं 0.02 इथं 0.
आता इथं बघा 13 पॉईंट इथं काय नाही, ह्या ठिकाणी 3.13 मायनस 3.14 ह्याचा डिफरन्स काय येतो, मायनस येतो, -0.01. परंतु इथं आपण मॉड्युलस दिला आहे या ठिकाणी. आपल्या ॲब्सोल्यूट व्हॅल्यू घ्यायची, मायनस घ्यायची नाही. मायनसच्या ऐवजी काय नाही, नेहमी प्लस. मग काय नाही, इथं मग 0.01. इथं मायनस लिहायचं नाही, कारण इथं काय मॉड्युलस आहे. ॲब्सोल्यूट व्हॅल्यू म्हणजे फक्त प्लस व्हॅल्यू घ्यायची. सिमिलरली दिस ऑल्सो. या सगळ्यांचा सम काय येतो 0.04/4 इज इक्वल टू 0.01. and therefore the mean absolute error is this much. This is the answer. And last one is the percentage error. What is the definition of percentage error? Relative error multiplied by 100. Relative error काय definition आहे? It is the ratio of mean absolute error to the mean value up into 100. आपल्या इथे किती आलं, मीन ॲब्सोल्यूट एरर किती आलं, तर इथं आपलं 0.01. मीन व्हॅल्यू किती आली आता इथं आपली वर 3.13 into 100. So after simplifying this we get the percentage error in the length as 0.32%. Now the next numerical, that is sub question number 7, question number 3. Find the percentage error in kinetic energy of a body of mass 60 plus or minus 0.3 gram moving with velocity 25 plus or minus 0.1 centimeter per second. परत हा प्रॉब्लेम तुम्ही काय करा, रीड दिस प्रॉब्लेम. काय काय दिलं आपल्या ठिकाणी, दिस इज द ट्रू व्हॅल्यू ऑफ मास, देअरफॉर मास एम इक्वल टू 60 ग्रॅम. आणि हा प्लस और मायनस नंतर जास्त, दॅट इज द ॲब्सोल्यूट एरर, देअरफॉर एरर इन मास डेल्टा एम 0.3 ग्रॅम. सिमिलरली हिअर वेलॉसिटी किती येणार, ट्रू व्हॅल्यू किती येणार 25 सेंटीमीटर पर सेकंड हिअर. अँड एरर इन वेलॉसिटी इज डेल्टा व्ही इक्वल टू 0.1 सेंटीमीटर पर सेकंड. आता बघा हे पण ग्रॅम म्हणजे सी जी सिस्टीममध्ये दिलं आहे, ह्याचं पण युनिट काय सेंटीमीटर पर सेकंड, दॅट इज ऑल्सो इन सी जी सिस्टीम. त्यामुळे इथं कन्व्हर्जनची आवश्यकता नाही. ऑल द क्वांटिटीज आर गिवन इन सी जी सिस्टीम. नाव यू नो दॅट कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv². त्यालाच काय लिहिते मला 1/2 m इंटू v² म्हणजे काय असतं, v इंटू v. नाव हिअर वी विल यूज द सेकंड केस, दॅट इज कॉम्बिनेशन ऑफ एरर इन प्रॉडक्ट. त्याच्यामध्ये आपण काय करतो, वी फाइंड द relative error or percentage relative error by taking the sum of the relative error in each quantity. म्हणजे काय येणार मग, एरर इन मास प्लस एरर इन वेलॉसिटी प्लस एरर इन वेलॉसिटी. म्हणजे काय येणार मग ह्या ठिकाणी, मग बघा रिलेटिव्ह एरर इन मास प्लस रिलेटिव्ह एरर इन टू वेलॉसिटी प्लस रिलेटिव्ह एरर इन टू वेलॉसिटी. किती वेळा आलं हे, 2 टाइम्स. त्यामुळे काय तो फॉर्म्युला मग, देअरफॉर पर्सेंटेज एरर इन कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू रिलेटिव्ह एरर इन मास प्लस 2 times relative error in the velocity. किंवा तुम्ही थर्ड केस यूज केले तरी चालतं, पॉवर ऑफ फिजिकल क्वांटिटी किंवा याप्रमाणे कोणताही यूज करा बरं का. मल्टिप्लिकेशनमध्ये आपण काय करतो, वी ॲड द रिलेटिव्ह एरर्स. इथं 2 वेळा आलं, मग इथं काय नाव आहे 2 times इंटू दिस 100 का पर्सेंटेज एरर काढायचं म्हणा ठिकाणी. नाव डेल्टा एम, सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ डेल्टा एम अँड एम, ह्या दोघांची आपण इथं व्हॅल्यू पुट करा या ठिकाणी. बघा हे झाले डेल्टा एम आणि हे झालं एम प्लस 2 ॲज इट इज डेल्टा व्ही 0.1 आणि व्ही 25 इंटू दिस 100. इथं डेसिमल नंतर काय एक डिजिट आहे, आपण डेसिमल काय करू, एक डिजिटना राईट हँड साईडला शिफ्ट करू. म्हणजे काय येणार आहे 3/600 प्लस इथं पण तसंच करू आपण, हा डिजिट काय करू आपण, हा डेसिमल एक डिजिटना आपण राईट हँड साईडला शिफ्ट करू. म्हणजे काय ना 1/250 इंटू दिस 100. इथं काय येणार म्हणजे 1/200 प्लस 1/125 इंटू 100. आफ्टर सिम्प्लिफाईंग वी गेट द पर्सेंटेज एरर इन कायनेटिक एनर्जी ॲट दिस. तुम्हाला प्रश्न पडला असेल या ठिकाणी हे 1/2चं काय झालं. आपला फक्त एरर कशामध्ये येतो, मेजर क्वांटिटीमध्ये. ह्याच्यामध्ये एरर याचा काही संबंध नाही, बिकॉज इट इज ॲब्सोल्यूट व्हॅल्यू. 1/2 काय आपण मेजर करत नाही. एरर कुठे येतं, फक्त मेजर क्वांटिटीज. विचार द मेजर क्वांटिटीज मास अँड वेलॉसिटी. त्यामुळे ह्या 1/2चं मध्ये एरर येत नसतो, त्यामुळे ते विचारात घ्यायचा नाही, फक्त हे विचारात घ्यायचं.
थँक्यू.